लाइफलाइन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल येथे आईवीएफ सेंटरचा शुभारंभ। पंढरपूर प्रतिनिधि। पंढरपूर येथील लाइफलाइन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल येथे पंढरपूर आईवीएफ सेंटरचे उद्घाटन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते पार पडले। यावेळी पंढरपूर आणि परिसरातील डॉक्टर बांधव आणि नागरिक उपस्थित होते। काही कारणास्तव एखादी स्त्री आई होऊ शकली नाही तर त्याचे अनेक कारण असू शकतात। त्यातील एक कारण म्हणजे वंदत्व, यामुळे स्त्रीला मोठी समस्या निर्माण होऊ शकते। मात्र आज काळ बदलला आहे, वैद्यकीय क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे, यासाठी अनेक वैद्यकीय उपचार उपलब्ध आहेत, त्यामधील एक म्हणजे आईवीएफ उपचार पद्धती। या उपचार पद्धतीने जोडप्यांना पालक बनता येते, आयुष्यात मूल असल्याचा अनुभव घेता येतो। यासाठी पंढरपुरातील लाइफलाइन सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल येथे या आईवीएफ सेंटरची सुविधा पंढरपूर तालुक्यातील तसेच इतर तालुक्यातील डॉक्टरांनी एकत्र येत उपलब्ध करून दिले आहे। या आईवीएफ सेंटरचे उद्घाटन दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर पार पडले। यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक महेश सुडके, तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले, संभाजी ब्रिगेडचे किरणराज घाडगे, डॉक्टर सुदेश जोशी, डॉक्टर रमेश काटकर, डॉक्टर दीपाली घाडगे, डॉक्टर असलम मुलाणी, डॉक्टर विजय सरडे, डॉक्टर गिरणार गवळी, डॉक्टर नेहा रोंगे यांच्यासह पंढरपुरातील डॉक्टर बांधव उपस्थित होते। डॉक्टर रमेश काटकर मसवड आज येथे पंढरपूर आईवीएफ सेंटर पंढरपूर येथे आज नव्याने आईवीएफ सेंटर सुरू करत आहे आणि सर्व पंढरपूर व पंढरपूर परिसरातील सर्व स्त्रीरोग तज्ज्ञ या सर्वांनी मिळून हे एक आईवीएफ सेंटर सुरू केलेलं आहे। याच्यामध्ये जे वंदत्व निवारण आहे, वंदत्व चिकित्सा आहे व वंदत्व उपचार या सर्व सोयी या आईवीएफ सेंटरमध्ये उपलब्ध होणार आहेत। याच्यामध्ये आयुआ ही सुविधा, इक्सी सुविधा, त्याबरोबर वेल इक्विप्ड अँड्रॉलॉजी लॅब, वेल इक्विप्ड ऑल सीमेंट प्रिपरेशन्स हे सर्व उपलब्ध राहील। हे सर्व उपचार जे वंदत्व चिकित्सावरचे सर्व स्त्रीरोगतज्ञाच्या मार्गदर्शनाखाली आपल्या मसवड ही पंढरपूर परिसरातल्या लोकांना करण्यात येईल।